मामाच्या गावाला जाईपर्यंत ह्या मस्त खातात आणि मी निवांत राहते. ओके. तुमच्या दिव्याने काय दिवा लावलाय हो? ऑरेंज कलर खूप छान आवडला मला इकडून केल्यावर. आणि काय होते ऑरेंज कलर लागलं पायाला तिच्या. हे बघी किती काय कमाल ऐश्वर्या. काय झालं आल्या? काय नाही बोलणच काय नाही. पोहे, लसूण, कढीपत्ता, डाळव, शेंगदाणे आणि हे मक्याचे पोहे आणि हाय हॅलो नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज बनवणार आहे दीपावलीसाठी चिवडा. आणि चिवडा बनवण्यासाठी साहित्य पोहे, लसूण, कढीपत्ता, डाळव, शेंगदाणे आणि हे मक्याचे पोहे आणि आपले मुरमुरे. तर ते कसे बनवायचे तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता ते लसूण ऐश्वर्या चांगला कुटून घ्या. चांगला कुटती का? नाही तर मी तुला कुटी ना. मम्मी नाही तर मी कुटू का? कुठ बस. असं नाही. दीदी सांगते तसा कुठ सुरू. अगं कुठं असे कसे करू नका. तुमच्या दिव्याने काय दिवा लावलाय हो? ऑरेंज कलर खूप छान आवडला मला इकडून केल्यावर. आणि काय होते ऑरेंज कलर. आणि डॅडी तुम्हाला माहितीये का काय ती पडली रॅक मध्ये. ती तुला ते माहिती आहे आता खाली किती पडली जवळ तुला माहितच नाही ती. हो तिचा पाय असा मुडपला होता. असं पळता पळता पळत आली असा मुडपला पाय आणि भटकन पडली खाली. तू कितीदा पडलीस ग सकाळपासून? लागलं पायाला तिच्या. हे बघी किती काय कमाल ऐश्वर्या. या गुडघ्याला पण लागलं थोडं. सकाळपासून पायाला फटाका पोळाला त्याच्यानंतर रॅक वर पडली. आता हे आता सुट्ट्यामध्ये कामाची येतात 8 दिवस होती तू शो. आता शौर्यासाठी माहितीये का मस्त मी आयटम बनवणार आहे. काय शौर्या? काय काय बनणार आहे? तिकडे ती सांगते तोपर्यंत कुठा छान कुठ खाती का निसती. कुठलं बाळ आहे का नाही? तिला पण कुठू दे. कोणाला कुठती मम्मीला का पप्पाला? शौर्य काय काय पण म्हणतो. कोणाला कुठायला पिलू? नसून काय त्याचं नाव? कांदा आहे का? हे बघ असं सोड. ह्याला काय म्हणतात पिलू? कांदा टोमॅटो. बारीक असा लसूण कुटून घेतला आणि इकडं आपण तेल गरम करायला ठेवलं. सर्वात अगोदर शेंगदाणे तळू द्यायचे. किती तळू द्यायचे त्यानं? परत तळू द्यायचे का थोडे थोडे का? चिवडा हो माहिती झाला ना. खायचा का? तर हे शेंगदाणे आपण तळून घ्यायचे अगोदर. त्याच्यामध्ये चिवडा टाकायचा. तुला विचारलं का? हे पहा खमंग असे शेंगदाणे तळून घ्यायचे. आणि शेंगदाणे जास्त पण तळायचे नाही आणि कमी पण नाही. नाहीतर जास्त तळले तर करपतात आणि कमी तळले तर चवीला चांगले लागत नाहीत. त्याच्यामुळं मीडियम प्रमाणात शेंगदाणे तळून घ्यायचे.
आणि हे चिवडा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आर्या शौर्या काही माझ्या बाजूच्या हल्ल्या नाहीत, कारण की त्यांना फक्त आणि फक्त किती लवकर आणि किती फास्ट मम्मी चिवडा करते त्याच्यावर त्यांचं हे होतं. त्याच्यानंतर शेंगदाणे झाल्याच्यानंतर हे मक्याचे पोहे, आणि हे आर्या शौर्याला विशेष आवडतात. आणि हे कधी करते मम्मी, कधी करते, आणि हे आम्हाला साईडला ठेव प्लेटमध्ये, ते आम्हाला पण खायचे. तर असं म्हणून त्यांनी काही चिवडा होईपर्यंत बाजूला सरकल्या नाही. आणि विशेष मार्केटचा चिवडा विकत आणण्यापेक्षा आपण घरी केलेला केव्हाही चांगला. मुलांना पण म्हणतात ना, आईचं प्रेम, आईची माया त्यामधून भेटते. आणि विशेष मार्केटला कसं करतात काय, तर त्यापेक्षा आपण घरी बनवून दिलेल्या कोणत्याही वस्तू. हे इतकी भीती वाटली इथं. आर्या पण म्हणते मम्मी मी पण भेले की कढीपत्ता टाकायचा म्हटलं. आणि हे मला लहानपणापासूनच होतं आहे कढीपत्त्याचं, बाकी मी कशाला भेट नाही, कढीपत्त्याला सोडलं तर. आणि कारण की ते खूप जोरात वाजतो आणि आवाज पण येतो, त्याच्यामुळं थोडीशी भीती वाटते इथं. हा कढीपत्ता मस्त कडक असा तळून घ्यायचा, कारण की नरम जर असेल तर चिवडा पण आपल्या नरम होण्याची शक्यता असते. आणि कढीपत्ता कधीच तळल्या चिवड्यामध्ये नाही टाकायचा, कारण की जर कढीपत्ता लगेच तुम्ही चिवड्यामध्ये टाकला आणि जेव्हा आपण तो चिवडा मिक्स करू तेव्हा कढीपत्ता तुटतो, म्हणजे ते पानं तुटतात. आणि म्हणजे कढीपत्ता राहतो असा दिसायला पण आणि खायला पण शाबीत, तसा राहत नाही, तुकडे तुकडे होतात. त्याच्यामुळं कढीपत्ता कधीही चिवडा झाल्याच्या नंतर, पूर्ण तो मिक्स झाल्याच्या नंतर शेवटी वरतून टाकायचा, कढीपत्ता असो किंवा कोथिंबीर असो. आणि मी कोथिंबीर यामुळं घेतली नाही, शौर्याला आर्याला कोथिंबीर कढीपत्ता पण आवडत नाही, पण आता एक तरी आयटम टाका म्हणून कढीपत्ता त्यांना काढून टाकता येते आणि त्या मस्त काढून टाकून चिवडा खाऊ शकतात. त्याच्यानंतर हे पोहे कागदी पोहे पण घेऊ शकता आणि आपल्या पोहे म्हणजे दगडी पोहे पण घेऊ शकता. आणि हे आता अवेलेबल घरी दगडी पोहे होते म्हणून मी तेच पोहे घेतले. आणि हे पोहे खमंग असे भाजून घ्यायचे, आणि जास्त तेल पण नाही आणि जास्त कोरडे पण नाही, मीडियम आपण जसं भाजतो तसं थोडंसं तेल टाकायचं आणि हे छान असे भाजून घ्यायचे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, भाजताना खाली करपलं नाही पाहिजे. आणि ह्या करताना ज्ञानूमामा, सोनी मामी पण होते आणि त्या पण हसत होत्या, आणि मस्त तयारी चालली यांची. आणि बरेचसे जण म्हणतात पुन्हा सोनी मामीला स्वयंपाक येत नाही का नाही. सोनी मामीला स्वयंपाक येतं, पण कसं ते चिवडा किंवा अजून वेगळा नवीन आयटम म्हटलं की कसं अजून तिला एवढी काही सवय नाही. पोळी भाजी स्वयंपाक वगैरे करते, पण असं नवीन काही असेल तर मलाच करावं लागतं. आणि एकदा केल्याच्यानंतर तिच्या पण खूप चांगलं लक्षात बसतं आणि नेक्स्ट टाईम ती पण करते. पण हे जास्त प्रमाण असतं त्याच्यामुळं. आणि पोहे भाजले तर त्याच्यावर हळद टाकून द्यायची, थोडीशी टाकायची, पण सर्व साईडला हळद टाकायची. ती हळद टाकल्यामुळं कलर येतो, नाही तर पोहे तसेच आपले पांढरे राहू शकतात. आणि हे परत 2 वेळेस भाजून घेतले. एकदा छोटी कढई असल्यामुळं एकदाच काही तेवढे भाजले गेले नाही. आणि खरंच माझी आई जेव्हा चिवडा करायची तेव्हा मी असंच आर्या शौर्या आज कशा थांबल्या त्या बाजूला तसेच मी पण थांबायचे, कारण की मला अशी उत्सुकता लागायची ते चिवडा कधी होतंय आणि मी कधी खाणार. तसंच आज मला यांच्यामध्ये अस्मिता दिसली आर्या शौर्यामध्ये, कारण की लहानपणी मी जसं माझ्या आईसोबत राहत होते आणि आई करत होती तेव्हा मी पाहत होते. यांना म्हणलं चल ना बाजूला बाई, बस झालं ना आता. तसंच या दोघी पण बसलेल्या. हे पहा छान असे आपले आता भाजलेले. हे बघा आलीच, म्हणजे भाजेपर्यंत म्हणतात ना करेपर्यंत दम नाही, अशी गोष्ट झाली हिला. आणि आता आपलं एकंदरीत पूर्ण चिवड्याचं मिक्सअप झालेलं आहे.
आणि आता फक्त आपल्याला त्यामध्ये मोहऱ्या, लसूण, बघा तिने चटणीलाच हात लावला. बाई म्हणलं चटणीला हात लावू नको, हात धुवून ये. लेकरं पण भीती वाटते आणि गरम म्हणजे तेल वगैरे इथं आणि तीन वेळेस यायला. आणि हे पहा लसण आपण हे केलेला, लसण जेवढाही जास्त टाकाल तेवढा चवीला खमंग असा चिवडा होईल तुमचा. आणि चिवडा होण्याच्या नादामध्ये गॅसच बंद पडला. आता चालू झालेला आहे आणि मस्त आता चिवडा माझा तयार झाला आहे. आणि अजून परत एकदा सांगते, चिवड्यामध्ये आपण प्रथम मुरमुरे घेतले आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेतले, पोहे भाजून घेतले, डाळवं तळून घेतलं, त्याच्यानंतर मक्याचे पोहे तळून घेतले आणि मक्याच्या पोहे आणि आपल्या पोह्यावर थोडीशी हळद टाकलेली आणि त्याच्यानंतर हा कढीपत्ता आणि शेवटी लसूण पण सर्व म्हणजे साईडला पेस्ट त्याची टाकायची आणि त्याच्यानंतर आपली मोहरी, जिरे यांचा तडका द्यायचा आणि त्याच्यामध्ये चटणी म्हणजेच लाल तिखट आणि हळद हे मिक्स करून थोडासा गॅस बंद करायचा आणि ते पण तळून त्याच्यामध्ये टाकायचं आणि चवीनुसार मीठ एवढं टाकलं आणि झाला तुमचा चिवडा तयार. आणि तो चिवडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. अगोदर चमच्याने घ्यायचा, नंतर हाताने जरी घेतला तरी चालते, कारण की पूर्ण साईडला ती चटणी, ही पहा चटणी आणि हळद मिक्स झाली पाहिजे त्याच्यामध्ये. आणि हे पहा चवीनुसार मीठ आणि मिठाचं प्रमाण आपल्या आपल्या हाताने म्हणजे आपल्याला जसं कळते. आणि हे पूर्ण लाल तिखट आणि हळद पूर्ण चिवड्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, तरच तुमच्या चिवड्याला चव येईल आणि खूप छान घरचे घरी आणि जास्त ऑइल नसलेला चिवडा तुमच्या मुलांना होईल. तुम्हाला पण ॲडव्हान्समध्ये दीपावळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या दीपावळीचा चिवडा आहे म्हणावं लागेल, कारण की आता मुलीला तर कालपासून सुट्ट्या लागलेल्या आहेत. तसं ऐश्वर्याला स्कूलमध्ये कालच चिवडा द्यायचा होता, तर काल विकत आणून दिला. तर रात्री साहेब म्हटले अरे चिवडा तरी करून ठेव, म्हणजे मुलं पण खातील आणि साहेब पण. तर कसा वाटला चिवडा? आता मस्त पहा आपला चिवडा मस्त झालेला आहे. आणि हे कसं झाला गाडी ऐश्वर्या? खूप यम्मी. हा एवढं कोण खराब करायला, खूप यम्मी म्हणाली. आणि आता हा कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्ताने पहा बघू शकता मार्केट मधल्या चिवड्यासारखा चिवडा आपला घरच्या घरी तयार झालेला आहे. तुम्हाला चिवडा आवडला असेल, यांना तर आवडला, तुम्हाला पाहून आवडला असेल तर नक्की तुमच्या घरी दीपावळीला करा. आणि याच्यामध्ये अजून पोह्याचा चिवडा पण मी जसा वेळ भेटेल, कारण की उद्या मला परत ड्युटी आहे सकाळी आणि त्याच्यामुळे लवकर लेकरांसाठी बनवून ठेवला. आता हे 4 ते 5 दिवस आरामशीर दीपावळीला खुल्याला जाईपर्यंत म्हणजे मामाच्या गावाला जाईपर्यंत ह्या मस्त खातात आणि मी निवांत राहते. ओके, नाही दुकानावरचा चिवडा आणतच राहा आणि संपतच राहा. खूप यम्मी झाला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला सांग ना तिकडे, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राइब करा आणि कमेंट करा. ओके, बेल आयकॉन भी दाबा. चलो बाय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय.